किती छान सुंदर झालेले तुम्ही पाहू शकता, अजिबात कडकही नाही आहेत. हे बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. 1 वाटी मी गावरान तीळ घेतलेले आहेत. त्याच वाटीच्या प्रमाणे मी 1 वाटी गूळ असं बारीक कापून घेतलेलं आहे. पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि छोटा 1 चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. आता मी एक कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे मी तळाला. एक अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. एक डबा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला गूळ टाकायचा आहे आणि तो डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे. त्यामध्ये अजिबात आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. त्यावर त्यात आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे आणि डब्यावरती झाकण का ठेवलेलं आहे की जेणेकरून आपल्या वाफेचं पाणी गुळामध्ये पडू नये म्हणून. आणि गुळामध्ये अजिबात पाणी वगैरे काही टाकायचं नाही. तसंच आपल्याला 5-6 मिनटासाठी वाफवून घ्यायचं आहे गूळ, म्हणजे आपला गूळ चांगला मेल्ट होईल. आता त्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि 7-8 मिनटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे गूळ आपल्याला. आता आपला गूळ मेल्ट होते तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याला थोडेसे डागही आलेले आहेत. मंद आचेवरती मी छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. त्यात आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी घेतलेले तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळही छान चटचट होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तीळ गुळाचे लाडू करताना जितके तीळ घेतलेले आहेत तितकंच आपल्याला गुळही घ्यायचा आहे. तीळ भाजत हे कसे ओळखायचे आहे, तीळ थोडेसे फुलतात भाजल्यानंतर. तिळामध्ये खूप प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, त्यामुळे थंडीमध्ये तीळ खाणे हे फायदेशीर ठरते. तिळाचे लाडू करताना शक्यतो गावरान तीळ घ्यायचे आहे, त्यामुळे लाडू चवीला खूप छान लागतात. त्यामुळे गावरानच तीळ घ्यायचे आहेत. तीळही छान आपले भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे साल आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचे सालही ठेवू शकता. आता मी खलबत्ता घेतलेला आहे. त्यामध्ये साली काढून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. फक्त आपल्याला हलक्या हातानेच कुटायचे आहे की जेणेकरून त्याचे फक्त 2-3 तुकडे होतील असे. जास्त आपल्याला बारीक करायचे नाही आहेत. या पद्धतीने असे कुटून घ्यायचे आहेत. आता कुकर मी खाली घेतलेला आहे, थंड झालेला आहे. आता आपण झाकण खोलून पाहूया. आपला गूळही छान वितळलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. एखादा चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे टाकलेले आहेत मी. आता भाजून घेतलेले तीळ टाकायचे आहेत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण तयार केलेला पाक टाकायचा आहे. छान मिक्स करून घेतलेला आहे मी. वेलची पूड आणि तूप टाकलं होतं म्हणून. आता हे सर्व मिश्रण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. सर्व जिन्नस छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तुम्ही पाहू शकता सर्वजण छान मिक्स झालेला आहे आणि आपला गुळही परफेक्ट झालेला आहे. तर थोडंसं असं तूप लावून घ्यायचं आहे. छोटे छोटे छान लाडू असे वळून घ्यायचे आहेत आपल्याला. छान असे घोळवायचे आहेत लाडू. किती छान आणि सुंदर झालेला आहे, तुम्ही लाडू पाहू शकता आपला. याच पद्धतीने संपूर्ण लाडू आपण वळून घेऊया. आपले तीळ आणि गुळाचे लाडू तयार आहेत. किती छान सुंदर झालेले तुम्ही पाहू शकता, अजिबात कडकही नाहीये. हे बघा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.